Hello friends, so my previous lecture was regarding esterification, Fischer's esterification, carboxylic acid react with alcohol in presence of concentrated H2SO4 to give ester and water, and the mechanism was studied and how that mechanism to study that is important, and from that how many questions can arise, tricky questions, MCQ questions. The idea of that, to get the idea of that, let us consider few applications of that. The mechanism, we have to go through the previous lectures, the mechanism, and once you go through the previous lecture of this esterification mechanism, then you can see this lecture and you will get idea. Yes, so in this was the example which was considered yesterday. Acetic acid, ethanoic acid, methyl alcohol was taken, ester and water. Now from the mechanism it is quite clear what happens. OH from carboxylic group and H from alcohol in the form of water. Even by tracer technique that is possible, O18, that is a very simple thing and part of textbook, go through it, homework. Now, we will consider one by one. If instead of methyl alcohol, suppose that we would have used ethyl alcohol. Okay, suppose that instead of methyl alcohol, if we use ethanol, what will happen to the reactivity, rate of the reactivity, or this reaction point of view, instead of methyl alcohol, if we use ethyl alcohol, whether this one will be more reactive or less reactive. Such type of questions, and for that previous lecture the mechanism is important. Now what is the role of alcohol in this Fischer's esterification? As we know, the first step is protonation, free H plus ions from concentrated H2SO4. And free H plus ions, they protonate this oxygen, carbonyl oxygen, and because of that the polarity of the carbonyl group increases, and therefore attack of alcohol in the form of nucleophile on this carbonyl carbon becomes more easy because alcohols are weak nucleophiles, previous lecture. So as compared to methyl alcohol, what change takes place in ethyl alcohol? What is the role of alcohol actually? Alcohols, it can be methyl alcohol, ethyl alcohol, or propyl alcohol, N iso. Lone pair attacks lone pair of electrons on oxygen in OH group of alcohol attacks this carbonyl carbon after protonation. So second step is attack of alcohol in the form of nucleophile, as nucleophile. So the ease with which the lone pair is available, right? Lone pair, it will attack in the form of
means lone pair of electrons in oxygen, it attacks this carbonyl carbon, electron deficient carbon. जेवढी सहज ही लोन पेअर अवेलेबल असेल टू अटॅक ऑन द कार्बोनिल कार्बन पोलार मोर रिएक्टिव्ह. आणि मग आम्हाला माहिती आहे प्लस आय इफेक्ट पॉझिटिव्ह इंडक्टिव्ह इफेक्ट ॲज द नंबर ऑफ कार्बन ॲटम्स इन्क्रीजेस मीन्स मिथाईल इथाईल प्रोपाईल द positive inductive effect, electron releasing effect increases and therefore plus I effect of ethyl group plus I effect of ethyl group is more than methyl group. If it were propyl, it will be here. Okay. So as the plus I effect of ethyl group is more than the plus I effect of methyl group, ethyl group will push the electron density more towards oxygen than methyl. म्हणजे प्लस आय इफेक्टमुळे इथाईल ग्रुपमुळे जे इथाईल ग्रुप इलेक्ट्रॉन डेन्सिटी टुवर्ड्स ऑक्सिजन पुशिंग ऑफ इलेक्ट्रॉन डेन्सिटी बिकॉज ऑफ पॉझिटिव्ह इंडक्टिव्ह इफेक्ट दॅट इज मोर. मग इलेक्ट्रॉन डेन्सिटी ॲट ऑक्सिजन बिकॉज ऑफ प्लस आय इफेक्ट इलेक्ट्रॉन डेन्सिटी ॲट ऑक्सिजन इन्क्रीज झाले तर मेकिंग अवेलेबल इलेक्ट्रॉन्स तो पण इन्क्रीज होणार. इकडून इलेक्ट्रॉन डेन्सिटी जर ऑक्सिजनला मिळाली अल्काइल ग्रुपमधून तर ऑक्सिजनची लोन पेअर दुसऱ्याला रिलीज करण्याची कपॅसिटी टेंडन्सी वाढणार आणि ती या केसमध्ये जास्त वाढणार कारण का पॉझिटिव्ह इंडक्टिव्ह इफेक्ट इलेक्ट्रॉन रिलीजिंग इफेक्ट टुवर्ड्स ऑक्सिजन याची जास्त आहे. याची पण आहे पण याच्यापेक्षा याची जास्त आहे पॉझिटिव्ह इंडक्टिव्ह इफेक्ट बेसिक अँड ऑर्डर ऑफ पॉझिटिव्ह इंडक्टिव्ह इफेक्ट मागे जाऊन बघायचं पुन्हा. आणि त्यामुळे अल्कोहोलमध्ये मिथायल अल्कोहोलपेक्षा इथायल अल्कोहोलचं त्यामुळे न्यूक्लिओफाईल म्हणून ॲज अ न्यूक्लिओफाईल टेंडन्सी ऑफ इथायल अल्कोहोल इन दिस रिॲक्शन विल बी मोर दॅन मिथायल अल्कोहोल. सो रेट ऑफ दिस रिॲक्शन इफ ॲसिड रिमेन्स द सेम instead of methyl alcohol methanol if we use ethanol nucleophilic attack order this is more therefore rate will be more that is one thing. So as the plus I effect of alkyl group increases the rate of this reaction increases because nucleophilic attack that we should know that is one point we should consider. Instead of, now suppose that we keep alcohol same, it can be any methyl alcohol or ethyl alcohol. Suppose that let it be methanol, methyl alcohol. Alcohols, आता alcohol बदल, acid same ठेवला alcohol बदल, आणि आम्ही बघितलं काय फरक पडतो. तर आम्हाला ते असं काही पाठ करायचं नसतं की रिॲक्टिव्हिटी ऑर्डर प्रोपाईल अल्कोहोल ग्रेटर दॅन इथायल अल्कोहोल दॅन मिथायल अल्कोहोल. अरे बाबा वाय तर अल्कोहोलचा रोल काय या रिॲक्शनमध्ये न्यूक्लिओफाईल म्हणून आहे लोन पेअर अवेलेबिलिटी. आणि मग लोन पेअर अवेलेबिलिटी केव्हा वाढते पॉझिटिव्ह इंडक्टिव्ह इफेक्ट वाढला तर. आणि मग पॉझिटिव्ह इंडक्टिव्ह इफेक्ट कुणाचा जास्त आहे तर इथायल ग्रुपचा जास्त आहे मिथायलपेक्षा. म्हणजे या दोघांच्यावरून मग प्रोपाईल आला की आपल्याला ते करता येईल तर असा अभ्यास करायचा असतो. मग आणखी पुढे गेल्यानंतर आणखी काही इतर फॅक्टर्स डेव्हलप होतात का बघूया. पहिले आपल्या रुटीन एक्झाम्पल्स मिथाईल इथाईल प्रोपाईल या रेंजमध्ये राहू. आता समजा अल्कोहोल मी फिक्स ठेवला समजा मिथाईल अल्कोहोल असू दे आणि आता मी सांगितलं होतं पहिल्यांदा प्रोटोनेशन देन अटॅक ऑफ न्यूक्लिओफाईल अल्कोहोल ॲज अ न्यूक्लिओफाईल देन डी प्रोटोनेशन मागच्या लेक्चरमध्ये बघितलं. आता मला सांगा की ॲसिडिक ॲसिड आहे हे instead of that suppose that I take formic acid instead of acetic acid if I take formic acid
फॉर्मिक एसिड, आणि इकडे अल्कोहोल तोच ठेवला, कंपॅरिझन. तो व्हॉट विल हॅपन टू द रेट ऑफ द रिएक्शन? रिएक्शन विल बी मोर फेवर्ड ऑर नॉट? म्हणजे या आधीच्या रिएक्शनच्या तुलनेमध्ये फक्त एक बदल केला, इन्स्टेड ऑफ इथेनॉइक ऍसिड ऍसिडिक ऍसिड तर आपण मिथेनॉइक ऍसिड म्हणजे फॉर्मिक ऍसिड घेतलं, तर काय होईल? तर पुन्हा तोच इफेक्ट, मिथाईल अल्कोहोल, मिथाईल ग्रुप, त्याचे काय आहे मिथाईल ग्रुपचं? आत्ता सांगितलं जसं प्लस आय इफेक्ट, अँड बिकॉज ऑफ प्लस आय इफेक्ट इलेक्ट्रॉन डेन्सिटी इन ॲट दिस कार्बन, कार्बोनिल कार्बन विच इज पोलार, ऑक्सिजन मोर इलेक्ट्रोनेगेटिव्ह, आणि पोलॅरिटी वाढली पाहिजे म्हणून तर प्रोटोनेशन करतो आपण, मग अल्कोहोलला अटॅक करणं इझी जातो, हे सगळं आपण बघितलं. मग मिथाईल ज्याऐवजी इथं हायड्रोजन असेल, तर याचा अर्थ इथं याच्यामुळे जो प्लस आय इफेक्ट आहे तो इथं नाही आहे, प्लस आय इफेक्ट इथं नाही आहे. आणि प्लस हा इफेक्ट नसल्यामुळं हिअर हिअर इन दिस केस फॉर्मिक ऍसिड, मिथेनॉइक ऍसिड, कार्बोनिल ग्रुप, डेल्टा पॉझिटिव्ह डेल्टा नेगेटिव्ह विच इज पोलार, हिअर इन दिस केस इट विल बी मोर पोलार, मोर पोलार. म्हणजे प्रोटोनेशन होणार वगैरे सगळं ठीक आहे, पण ऑलरेडी प्रोटोनेशनच्या आधी पण फॉर्मिक ऍसिड द कार्बोनिल ग्रुप इज मोर पोलार दॅन ऍसिडिक ऍसिड, आणि त्यामुळं ऍसिडिक ऍसिडच्या तुलनेत फॉर्मिक ऍसिड घेतलं तर या रिॲक्शनला फेवरेबल कंडिशन, कंडिसिव्ह ॲटमॉस्फिअर, वी आर हेल्पिंग मोर फॉरवर्ड, मोर रेट ऑफ द रिॲक्शन, आणि त्यामुळं रिॲक्टिव्हिटी ऑर्डर, ऑर्डर ऑफ रिॲक्टिव्हिटी बघितलं तर कार्बोनिल ग्रुपची पोलॅरिटी महत्वाची, म्हणजे व्याख्यानाचं माहीत पाहिजे ही कार्बोनिल ग्रुपची पोलॅरिटी महत्वाची आहे, जास्त असेल तर बरं, प्लस प्रोटोनेशनने आम्ही वाढवणार आहोत. तसं अल्कोहोलचं लोन पेअर अवेलेबिलिटी ऑफ ऑक्सिजन ज्या केसमध्ये इझी आहे ते चांगलं, हे फॅक्टर्स माहीत पाहिजे. आणि त्यामुळे मग फॉर्मिक ऍसिड ऑर्डर ऑफ रिॲक्टिव्हिटी मोर दॅन ऍसिडिक ऍसिड, आणि मग कुठलं ऍसिड एक दोघांच्या वरून पहिला समजून घ्यायचं, मग तो ट्रेंड आणि मग ते एमसीक्यूजमध्ये सोपे जातात. तर हे पहिलं आपल्याला एवढं माहिती पाहिजे. तर आणखी गमती असतात म्हणजे मग फॉर्मिक ऍसिड ऍसिडिक ऍसिड प्रोबायोटिक ऍसिड ऑर्डर होणार, तसं मिथाईल अल्कोहोल इथाईल अल्कोहोल प्रोपायल अल्कोहोल अशी ऑर्डर होणार. आता बघा हे लक्षात आलं असेल, त्याच्या पुढे जाऊया. अल्कोहोल जनरल लोन एकदा मी एक एक्झाम्पल लिहिलं, नंतर मग वेगळेवेगळे एक्झाम्पल्स म्हणजे ते जनरलाइजच झालं. आता बघा अल्कोहोल मिथाईल अल्कोहोल इथाईल अल्कोहोल प्रोपायल अल्कोहोल किंवा आणखी पुढं समजा मी प्रोपायल अल्कोहोल वापरलं, म्हणजे आयसो प्रोपायल अल्कोहोल वापरलं, याच्याऐवजी इफ आय यूज इन्स्टेड ऑफ दॅट आयसो प्रोपायल अल्कोहोल प्लस ॲसिड आणि हे ओके सर कॉन्सन्ट्रेटेड H2SO4 व्हॉट विल हॅपन? इसेरिफिकेशन व्हायला पाहिजे, होणार नाही असं नाही, बट ॲज वी हॅव स्टडीड अल्कोहोल मी जनरल लिहितो अल्कोहोल, मग ते वेगळे वेगळे अल्कोहोल, इथं मी आयसोप्रोपाईल अल्कोहोल घेतो, अल्कोहोल इन प्रेझेन्स ऑफ कॉन्सन्ट्रेटेड H2SO4 अंडरगोज, आठवलं का, अंडरगोज येस व्हॉट? डिहायड्रेशन. डिहायड्रेशन मग प्रिपरेशन ऑफ अल्किनच्या वेळेला बघितलं होतं आपण, त्याचे मेकॅनिझम वी हॅव कन्सिडर्ड द मेकॅनिझम
परत मागे जाऊन बघायचं, असा हा अभ्यास ऑर्गॅनिकचा असा असतो. असं न केल्यामुळे मग ते एमसीक्यूज वगैरे कळत नाहीत आणि मग ऑर्गॅनिक केमिस्ट्री अवघड. ते तुम्ही समजून घ्या, लक्षात घ्या, हे काहीतरी बोर्ड आणि ते असं नसतं. ते आता बघा आपण मध्येच कुठं आलो, सोपंच असतं, पण त्या त्यावेळेला ती ती गोष्ट नाही केली आणि ती अचानक अशी मध्ये आली, तुम्हाला अवघड वाटणार. पण याच्यापेक्षा सिम्पल सिम्पल सोपं करता येत नाही आणि या सोप्या गोष्टी मिक्स होऊन आल्या की तो छान क्वेश्चन होतो. ते सांगायचं आहे. तर अल्कोहोल प्लस कॉन्सन्ट्रेटेड एच2सो फोर डिहायड्रेशन ही एक पॉसिबिलिटी तिथं असतेच, प्लस अल्कोहोल प्लस कार्बोक्सिलिक ऍसिड इन प्रेझेन्स ऑफ कॉन्सन्ट्रेटेड एच2सो फोर इस्टरिफिकेशन ही एक पॉसिबिलिटी आहे. मग आता आम्हाला काय काळजी घ्यायला पाहिजे, याचा अर्थ पहिल्यांदा दोन्हीचे मेकॅनिझम, त्याच्यामध्ये अल्कोहोलची ऑर्डर, ऍसिडची ऑर्डर, त्याचा आपण अंदाज घेतला. आयसोप्रोपाइल अल्कोहोल वापरलं तर काय होणार आहे, याचे डिहायड्रेशन आपण मेकॅनिझम बघितलं, त्याच्यामध्ये पण प्रोटोनेशन, कार्बोनियमाइन फॉर्मेशन, मग त्यातल्या स्टेप्स बघा तुम्ही, तिथंही पहिल्यांदा प्रोटोनेशन आहे, मग वॉटर इज गिव्हन आउट म्हणजे कार्बोनियमाइन फॉर्मेशन आहे, आणि मग डिटेलमध्ये सांगितलं ते शॉर्टमध्ये उल्लेख करतो, बीटा इलिमिनेशन. सो देर इज अ कॉम्पिटिशन, या कंडिशनमध्ये दीज टू रिॲक्ट इन प्रेझेन्स ऑफ कॉन्सन्ट्रेटेड एच2सो फोर टू गिव्ह इस्टर प्लस वॉटर सायमल्टेनियसली. कॉन्सन्ट्रेटेड एच2सो फोर अँड अल्कोहोल डिहायड्रेशनची पण टेंडन्सी आहे आणि ती टेंडन्सी वाढते केव्हा, जसं की आता आयसोप्रोपाइल अल्कोहोल तर वाढणार, मग आम्हाला ऑर्डर ऑफ डिहायड्रेशन ऑफ अल्कोहोल तो पार्ट मागचा बघायला लागेल. आठवतं का बघा, टर्शरी अल्कोहोल डिहायड्रेशन इज इझी दॅन सेकंडरी दॅन प्रायमरी असं लिहिलं होतं आपण. कारण का पुन्हा ते काय लक्षात ठेव, लक्षात राहतं समजून घेतल्यानंतर, रिपीट केल्यानंतर, पण समजून न घेता पाठ करणं हा किती ठिकाणी करणार, दॅट इज नॉट अ वे टू स्टडी केमिस्ट्री. तर प्रोटोनेशन आणि मग कार्बोनियमाइन फॉर्मेशन ते सांगितलेलं आहे मी, फास्ट थोडं सांगतो आठवण करून देतो, आणि बीटा इलिमिनेशन, याच्यामध्ये कार्बोनियमाइन फॉर्मेशन जर तो टर्शरी कार्बोनियमाइन तयार झाला असेल असं का, तर दिस अल्कोहोल टर्शरी अल्कोहोल गोज थ्रू टर्शरी कार्बोनियमाइन, सेकंडरी अल्कोहोल त्याचे डिहायड्रेशनच्या स्टेप्स आहेत त्याच्यामध्ये इट पासेस थ्रू इंटरमिडिएट सेकंडरी कार्बोनियमाइन अँड देन प्रायमरी अशी ऑर्डर आहे, प्रायमरी कार्बोनियमाइन हे माहिती पाहिजे आपल्याला. आणि आपण हा सेकंडरी अल्कोहोल असेल तर मग आठवतं का बघा, प्रायमरी अल्कोहोल असेल तर 95% एच2सो फोर म्हणजे हायली कॉन्सन्ट्रेटेड, सेकंडरी असेल तर इवन 60 म्हणजे जास्त असेल तर चालणार, पण 60 इवन 60% एच2सो फोर कॅन कॅरी आउट. टर्शरी अल्कोहोल असेल तर डायल्यूट पण चालेल, हे सगळं मागचं बघा तुम्ही. आणि त्यामुळं कॉन्सन्ट्रेटेड एच2सो फोर 90%च्या आसपास आपण इकडे वापरलं आणि तो जर इन्स्टेड ऑफ मिथाईल अल्कोहोल, इथाईल अल्कोहोल ऑर एनप्रोपाइल अल्कोहोल, सपोज दॅट द अल्कोहोल इज आयसोप्रोपाइल अल्कोहोल, तर हे जे काही स्टेप्स इथे ठरलेले आपण बघितलं मेकॅनिझम, ॲज कम्पेअर टू दॅट, ते होणारच नाही असं नाही, ॲज कम्पेअर टू दॅट कॉन्सन्ट्रेटेड एच2सो फोर अँड आयसोप्रोपाइल अल्कोहोल प्रोटोनेशन, कार्बोनियमाइन फॉर्मेशन, बीटा इलिमिनेशन प्रिव्हियस लेक्चर्स, डिहायड्रेशन विल बी प्रिफर्ड. आणि त्यामुळे हे सगळं न होता विल गेट, मी डायरेक्टली लिहितो इथं, आता विल गेट प्रोपीन प्लस वॉटर, आणि मग आम्हाला आयसोप्रोपाइल अल्कोहोल अँड कार्बोक्सिलिक ऍसिड, फॉर एक्झाम्पल ऍसिडिक ऍसिड, आणखी इस्टर बनवायचंच असेल तर काय काळजी घ्यायला लागेल, तर काळजी अशी घ्यायला लागेल की डिहायड्रेशन नको व्हायला, पण इस्टरिफिकेशन व्हायला पाहिजे. सो इन सच केसेस इन्स्टेड ऑफ कॉन्सन्ट्रेटेड एच2सो फोर, इन सच केसेस इन्स्टेड ऑफ कॉन्सन्ट्रेटेड एच2सो फोर व्हॉट वी डू इज दॅट वी यूज ड्राय एचसीएल. बघा ड्राय एचसीएल, मग ड्राय एचसीएल मुळे काय होईल की डिहायड्रेशन तरी नाही होणार, इट बिकम्स डिफिकल्ट, पण प्रोटोनेशन होणार, प्रोटोनेशन होणार, प्रोटोनेशन झाल्यानंतर अटॅक ऑफ न्यूक्लियोफाइल, म्हणजे ते जे इस्टरिफिकेशनच्या स्टेप्स बघितल्या आपण, फर्स्ट स्टेप इज प्रोटोनेशन, इथं ते होणार बिकॉज ऑफ ड्राय एचसीएल आणि प्रोटोनेशन, देन अटॅक ऑफ अल्कोहोल इन द फॉर्म ऑफ न्यूक्लियोफाइल,
alcohol in the form of nucleophile, lone pair of electrons. आणि मग डीप्रोटोनेशन इस्टर हे जे मेकॅनिझम बघितलं आपण प्रिव्हियस लेक्चर ते होणार. मग ह्या सगळ्या गोष्टी जे हे जे बारकावे आहेत आता मी बघितलं ते व्यवस्थित समजलं तर मग अशा प्रकारचे पॉईंट्स आणि मग आधीचा टॉपिक पुढचा टॉपिक ते सगळं मिक्स झालं की एकदम छान एम सी क्यू तयार होतो. पण पुढं लक्षात आलं की अशा प्रकारचा पूर्वीचा अभ्यास आत्ताचा चालू आहे तो त्या दोन्हीचा मिळून पुढचा मग परत मिक्स हे सगळं मीन्स वॉट एवर वी हॅव इन आवर सिलेबस द मेकॅनिझम्स द कन्सेप्ट्स दॅट शुड बी प्रॉपरली डन. आणि त्यामुळे तुमच्या आता लक्षात आलं असेल की ऑर्डर ऑफ कार्बोक्झिलिक ॲसिड बघायचं असेल तर पोलॅरिटी ऑफ कार्बोनिल ग्रुप कुठं कमी आहे जास्त आहे त्याच्यावरून ठरणार. ऑर्डर ऑफ अल्कोहोल फॉर इस्टेरिफिकेशन रिॲक्शन बघायचं असेल तर लोन पेअर इझिली कुठल्या केसमध्ये ॲवेलेबल आहे त्याच्यावरती ठरणार. आणि त्यात पण प्लसचा इफेक्ट जरी वाढत गेला तर इन प्रेझन्स ऑफ कॉन्सन्ट्रेटेड H2SO4 इस्टेरिफिकेशनच्या बरोबर कॉन्सन्ट्रेटेड H2SO4 आणि अल्कोहोल डिहायड्रेशन जे आपण बीटा इलिमिनेशन बघितलं होतं ते तो एक कॉम्पिटिशन रिॲक्शन दोन रिॲक्शनमध्ये कॉम्पिटिशन सुरू झाली. जसं इथं आयसो प्रोपाईल अल्कोहोलला डिहायड्रेशन प्रोपीन दॅट विल बी प्रिफर्ड मग अशा वेळेला ड्राय एथिल वापरायचं. हे सगळं व्यवस्थित समजून घेणं फार गरजेचं आहे. येस आणि मग एवढं केलं की मग MCQs त्यामध्ये मजा येईल. थँक्यू.